नमस्कार मैत्रिणींनो, क्रांती फॅशन नांदेड या यूट्यूब चॅनलला तुमचे खूप खूप स्वागत करते मी. तर पहा, मी हे कटोरीवाला ब्लाऊज माझं बॅक साईडचा पार्ट शिवून झालेला आहे. हे पहा, पूर्ण लेसवाली डिझाईन मी पूर्ण केलेली आहे. आता याचं कटोरी आणि क्रॉसपट्टी कशी जॉईंट करायची, कटोरीचा टक्स मागं पुढं होतो आणि एकदम फिनिशिंगमध्ये येण्यासाठी हा व्हिडिओ कंटिन्यू पहा. तुम्हाला प्रत्येक बारीक सारीक गोष्टी कळतील आणि शिवण्यासाठी पण मदत होईल. कारण पुढचा भागच हा म्हणजे छान असा बसला तरच ब्लाऊजची फिनिशिंग येते. पहा, हे आहे स्लीव्ज आपल्या. हे पण मी फक्त समोरचा भाग आणि कटोरीविषयी तुम्हाला थोडीशी माहिती सांगते. व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता. आवडला तर एक लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण न स्किप करता पहा. धन्यवाद. हे पहा, मी आता काय केले, एकमेकावर कटोरी आणि साईड पीस ठेवून टिच करून घेते. एकदम हळूवार आणि नवीन शिकण्यासाठी खास हा व्हिडिओ आहे. स्किप न करता पहा. आणि जर तुम्हाला या ब्लाऊजची पेपर कटिंग पाहिजे असेल तर मी कालच व्हिडिओ अपलोड केलेला आहे. चॅनलला जाऊन भेट द्या आणि पेपर कटिंगचा व्हिडिओ नक्की पहा. तुम्हाला समजेल मी कशी पेपर कटिंग केलेली आहे. आणि त्याचं ब्लाऊज पण मी आज टीच करते आहे. तुम्हाला नक्की आवडेल. आणि प्रत्येक मैत्रिणीची प्रॉब्लेम काय असतो कटोरीविषयी, कटोरीचा टक्स तिरका येतो. कोणी म्हणतं 4.5 इंचावरच टक्स घ्यायचा, हे साईड पीस ठेवायचा, असं होतं. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता पहा. तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये मी फक्त कटोरीविषयी सांगितलेलं आहे. तुम्हाला नक्की व्हिडिओ आवडेल. आवडला तर नक्की एक लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. आणि नवीन असाल तर एकदा सबस्क्राईब करा.